गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण एस टी आय प्रिलिम जी 19 जून 2016ला झाली होती त्या पेपरमधील इकॉनॉमिक्स या विषयाचे ॲनालिसिस करणार आहोत. ठीक आहे, आपण आपला पहिला क्वेश्चन बघूया. 56 नंबरचा क्वेश्चन आहे हा. जसजशी भारतीय अर्थव्यवस्था विकसित होत आहे तसतसा शेतीचा स्थूल देशांतर्गत उत्पन्नातील वाटा कमी होत आहे. आज तो केवळ 14.1% आलेला आहे. असे असले तरी देशाच्या अर्थव्यवस्थेत शेती महत्त्वाची आहे. कारण ठीक आहे, म्हणजे सिम्पली त्यांनी क्वेश्चन काय विचारलेला आहे की देशाच्या अर्थव्यवस्थेत आजही शेतीला महत्त्व काय आहे. ठीक आहे, हा अशा प्रकारचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, आता बा अंदाजानेही सॉल्व करू शकता, मात्र इथे अंदाज लावण्याची काही आवश्यकता नाही. इतकं वाचन तर प्रत्येकाचं असलंच पाहिजे. एकंदर जर तुम्ही राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक वाचला आणि त्यामध्ये मग जी डी पीमध्ये कोणत्या क्षेत्र म्हणजे जी डी पीमध्ये कोणत्या क्षेत्राचा सर्वाधिक वाटा आहे, त्याचप्रमाणे रोजगारामध्ये कोणत्या क्षेत्राचा सर्वाधिक वाटा आहे, या फॅक्ट्स तुम्हाला तिथे वाचायला मिळतील. आणि तेथून तुमच्या लक्षात येईल की जी डी पीमध्ये कृषीचा वाटा हळूहळू घटत आहे, मात्र अजूनही सर्वाधिक रोजगार देणारे क्षेत्र कोण आहे? कृषीच आहे. ठीक आहे, आता एक क्लास लेक्चरमध्ये मी फार चांगल्या रीतीने समजावून सांगितलेलं आहे. आता इथे मला तो टॉपिक तुम्हाला शिकवायचा नाही आहे, इथे फक्त मला क्वेश्चनला रिलेट करायचं आहे. त्यामुळे त्या टॉपिकच्या खोलात मला इथे जाणे शक्य नाही आहे. फक्त तुम्हाला मला हे लक्षात आणून द्यायचं आहे की राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकमधून हा क्वेश्चन आलेला आहे आणि एक सिंपल फॅक्ट्स आपण अभ्यासलेली आहे जी फार महत्त्वाची आहे की जी डी पीमध्ये सर्वाधिक वाटा सेवा क्षेत्राचा आहे, त्यानंतर उद्योग क्षेत्राचा आहे, त्यानंतर कृषी क्षेत्राचा आहे. मात्र रोजगाराबाबत असं नाही आहे. रोजगारामध्ये सर्वाधिक वाटा कृषी क्षेत्राचा आहे, त्यानंतर सेवा क्षेत्राचा आहे आणि त्यानंतर उद्योग क्षेत्राचा आहे. ठीक आहे, तर यावर वेगवेगळ्या प्रकारे भविष्यात क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. सर्वाधिक रोजगार देणारे क्षेत्र कोणते, सर्वात म्हणजे रोजगारानुसार क्षेत्रांचा उतरता क्रम लावा, जी डी पीनुसार उतरता क्रम लावा. सर्वाधिक जी डी पी कोणत्या क्षेत्रातून येतो, त्यानंतर कृषीचा जी डी पीमध्ये वाटा किती, सेवा क्षेत्राचा जी डी पीमध्ये वाटा किती, उद्योग क्षेत्राचा जी डी पीमध्ये वाटा किती, कृषीतून किती टक्के रोजगार येतो, इत्यादी इत्यादी वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्च्युअल क्वेश्चनही या टॉपिकमधून विचारले जाऊ शकतात. त्याचप्रमाणे कन्सेप्च्युअलही क्वेश्चन, जी डी पी म्हणजे काय, जी एन पी म्हणजे काय, एन डी पी म्हणजे काय, त्याच्यानंतर जी एन पी म्हणजे काय, एन एन पी म्हणजे काय, यासारखे कन्सेप्च्युअली क्वेश्चनही तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, जी डी हे कन्सेप्ट मी फार चांगल्या रीतीने क्लासमध्ये शिकवलेलं आहे. जर भविष्यात ऑनलाईन लेक्चर घेणे शक्य झाले तर त्यामध्येही मी हे शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर डायरेक्टली ह्या पुस्तकातून क्वेश्चन होता, इथे काही अंदाज लावण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, हा स्ट्रेट अँड फॉरवर्ड क्वेश्चन आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, सार्वजनिक क्षेत्रातील बँका, वेगवेगळ्या क्षेत्रातील बँका त्यांनी विचारलेला आहे. ठीक आहे, हा एक फॅक्च्युअल क्वेश्चन आहे. जर तुम्हाला कुठेतरी माहीत म्हणजे कोणत्याही एका क्षेत्रातील बँकांची संख्या माहीत असेल तरी हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आयोगाने ऑप्शन देताना पहा, तुम्ही नीटपणे जर बघितलं, तुम्हाला कोणत्याही एका क्षेत्रातील बँकेची संख्या माहीत असेल तर बाकी क्षेत्रातील बँकेची संख्या माहीत नसली तरी हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणजे आयोगाला इथे काय अपेक्षित आहे, आयोगाला इथे काय अपेक्षित आहे लक्षात घ्या. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रातील बँकांची एक्झॅक्ट संख्या तुम्ही प्रत्येक क्षेत्रातील बँकांची एक्झॅक्ट संख्या पाठ करा असे आयोगाला सांगायचे नाही आहे. समजलं का? म्हणजे आपली ढोर मेहनत कुठून सुरू होते, इथून सुरू होते. आपण हा क्वेश्चन बघतो आणि मग आपल्या लक्षात येते की इथे विचारलं आहे सार्वजनिक क्षेत्रातील बँका किती आहे, खाजगी क्षेत्रातील बँका आहे, भारतात विदेशी बँका किती आहे, प्रादेशिक ग्रामीण बँका किती आहे, असं विचारलेलं आहे. आणि मग आपण प्रत्येक क्षेत्रातील बँका पाठ करत सुटतो. मात्र मित्रांनो लक्षात घ्या, आयोगाने क्वेश्चनच अशा रीतीने फ्रेम केलेला आहे की तुम्हाला कोणत्याही एका क्षेत्रातील बँकेची संख्या माहीत असेल तरी तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. आयोग या क्वेश्चनला डिफिकल्ट सुद्धा बनवू शकला असता, मात्र आयोगाने तसं केलं नाही आणि आयोग तसं करतही नाही. ठीक आहे, तर कोणत्याही एका क्षेत्रातील बँकेची संख्या माहीत असणे इथे अपेक्षित आहे. नाही तर भविष्यात तुम्ही जे क्षेत्र दिसलं त्या क्षेत्रातील बँकेची संख्या पाठ करत बसाल तर तो वेस्टेज ऑफ टाईम असेल आणि मग त्याला आपण काय म्हणू, सरळ ढोर मेहनत म्हणू. ठीक आहे, हा क्वेश्चन तुम्ही अंदाजाने सॉल्व्ह करू शकता जर तुमचं वाचन चांगलं असेल तर, कन्सेप्च्युअल असेल तर. ठीक आहे,
पहा तिथे एक नाव आलेलं आहे, प्रादेशिक ग्रामीण बँका, रिजनल रुरल बँक. ही कन्सेप्ट काय आहे हे जर तुम्हाला माहीत असेल ना तर तुम्ही हा क्वेश्चन चांगल्या अंदाजानेही सॉल्व्ह करू शकता. तुम्हाला जर एक्झॅक्ट आकडे माहीत नसेल कोणत्याही एका क्षेत्रातील बँकेचे. प्रादेशिक ग्रामीण बँक ही काय कन्सेप्ट आहे लक्षात घ्या. प्रादेशिक ग्रामीण बँक हे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी स्थापन केलेली एक संरचना आहे, विशेषतः ग्रामीण भागात. म्हणजे ग्रामीण भागात काही क्षेत्रांना अधिकाधिक कर्ज पुरवठा होण्यासाठी, वेळेवर कर्ज पुरवठा होण्यासाठी ग्रामीण बँकेची संकल्पना पुढे आली आणि त्यानुसार मग प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन झाल्या. ऑब्व्हियसली या बँका कुठे स्थापन केल्या जात असतील, ग्रामीण भागांमध्ये. आणि या प्रादेशिक ग्रामीण बँकांचं जे कार्यक्षेत्र असते ते ठराविक निश्चित असते. म्हणजे एक प्रादेशिक ग्रामीण बँक विशिष्ट क्षेत्रापर्यंत मर्यादित असते. मग अशा भारताच्या वेगवेगळ्या भागात अशा प्रकारे बँका स्थापन झाल्या असेल, वेगवेगळ्या म्हणजे एकच बँक सगळ्या भारतासाठी किंवा मोठ्या क्षेत्रासाठी काम करू शकणार नाही, विशिष्ट क्षेत्रापर्यंतच ती मर्यादित असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अधिक संख्येने त्यांना ग्रामीण भागापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणजेच या बँका मोठ्या प्रमाणात स्थापन झाल्या असेल सुरुवातीच्या काळात आणि त्यामुळे कुठेतरी या बँकांची संख्या सर्वाधिक असणार आहे. आणि तिथे पहा मग सर्वाधिक असणारा ऑप्शन जो आहे तो आहे 64. त्यामुळे प्रादेशिक ग्रामीण बँका या किती असल्या पाहिजे, 64 असल्या पाहिजे. का बरं? कारण की यांच्या स्थापनेचा उद्देशच तो होता ना की अधिक ग्रामीण भागांपर्यंत पोहोचणे. म्हणजेच अधिक ग्रामीण भागापर्यंत पोहोचायचं आहे तर यांची संख्याही काय असली पाहिजे, अधिक असली पाहिजे. आणि त्या दृष्टीने मग 64 म्हणजे जो सगळ्यात मोठा आकडा दिसतोय तो कोणाशी संबंधित असणार आहे, प्रादेशिक ग्रामीण बँकेशी. आणि म्हणजेच डी हा ऑप्शनचा, डीचा आन्सर काय असणार, डी कोणाशी रिलेटेड असणार आहे, 3शी. म्हणजेच डीची जोडी आपण कोणासोबत जोडू शकतो, 3शी. आणि त्यानुसार मग जर तुम्ही पर्याय पाहिला तर सेकंड पर्याय बरोबर येतो. म्हणजे 57चा आन्सर काय असणार आहे, 2 असणार आहे. ठीक आहे. मात्र यासाठी तुमचा अभ्यास थोडा जास्त असला पाहिजे. ठीक आहे. नसलाही तरी कोणत्याही प्रकारे सॉल्व्ह करू शकतो आपण हा क्वेश्चन. ठीक आहे. नसला तरीही चालेल, हळूहळू तुमचा अभ्यासाला धार येणारच आहे. ठीक आहे. जो 56 होता त्याचा आन्सर 4 आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट 58 हा डायरेक्ट फॅक्च्युअल क्वेश्चन आहे की 2010 मध्ये खालीलपैकी कोणती बँक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विलीन झाली होती. आणि जर तुम्ही अशा प्रकारचे क्वेश्चन बघितले तर हे क्वेश्चन वारंवार विचारले आहे. कोणते लक्षात घ्या, बँकांच्या राष्ट्रीयकरणावर क्वेश्चन वारंवार विचारलेला आहे. 1969 मध्ये किती बँकेचं राष्ट्रीयकरण झालं, 1980 मध्ये किती बँकेचं राष्ट्रीयकरण झालं, बँकेचं राष्ट्रीयकरण कधी झालं, 1969 मध्ये 1969 आणि 1980 अशा 2 वर्षी बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं. तर किती बँकांचं झालं, किती कोटीपेक्षा जास्त भांडवल असलेल्या बँकांचं झालं, अशा प्रकारचे क्वेश्चन वारंवार विचारलेले आहे. ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना आणि त्याच्याशी संबंधित इतर बँका कोणत्या होत्या, त्यांचे विलिनीकरण कसे घडून आले, असे संबंधित क्वेश्चनसुद्धा वारंवार विचारलेले आहे. तर हे सरळ तुम्हाला पाठ करायचं आहे. इथे दुसरा पर्याय नाही, अंदाजाने सॉल्व्ह करण्याचा ऑप्शन इथे तुम्हाला उपलब्ध नाही आहे. फक्त इथे एक महत्त्वाचं सांगण्यासारखं हेच आहे की 1969 मध्ये भरपूर बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं, बहुतेक 20 बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं. एक्झॅक्ट आकडा मलाही नाही आठवत आहे. ठीक आहे. आणि 1980 मध्ये 6 बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं. ठीक आहे. तर बऱ्याच वेळा क्वेश्चन कसा विचारला जातो, 1980 मध्ये कोणत्या बँकेचं राष्ट्रीयकरण झालं, 1969 मध्ये खालीलपैकी कोणत्या बँकेचं राष्ट्रीयकरण झालं. आता लक्षात घ्या, जर एकंदर जर आपण संख्या घेतली 1980 मध्ये झालेल्या राष्ट्रीयकरण झालेल्या बँकांची आणि 1969 मध्ये राष्ट्रीयकरण झालेल्या बँकांची, तर ती संख्या कुठेतरी 27-28 आहे. मग तुम्ही 27-28 बँका पाठ कराल का? बिलकुल नाही. 1980 मध्ये ज्या 6 बँकांचं राष्ट्रीयकरण झालं त्या पाठ करायच्या. ठीक आहे. 1969 मध्ये ज्या 19 बँकांचं राष्ट्रीयकरण झालं त्या पाठ करायच्या नाही. ठीक आहे. 6 बँकांचं ज्या 6 बँका 1980 मध्ये राष्ट्रीयकरण झालेल्या त्या पाठ करायचं. तुम्ही ऑटोमॅटिक या प्रकारचा क्वेश्चन मग नंतर ऑप्शन एलिमिनेट करून सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे. त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन जो थोडा अंदाजाने तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कसा सॉल्व्ह करायचा हे मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे. निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अनेक मंडळे आणि संघटना स्थापन केल्या, त्या कोणत्या आहेत हा प्रश्न विचारलेला आहे. परकीय व्यापार या मेन्शन केलेल्या टॉपिकवर क्वेश्चन विचारलेला आहे. पहा आपण परकीय व्यापार अख्खा कोळंबे सरांच्या पुस्तकातून वाचून घेऊ, रट्टा मारून घेऊ, मात्र क्वेश्चन आला भलताच.
ठीक आहे. तर अशा वेळी घाबरण्याची गरज नाही आहे. मूळ कन्सेप्ट आपली तिथे लावायची. कोणत्या संघटना विचारलेल्या आहे? निर्यातीला प्रोत्साहन देणाऱ्या. तर मग नावात जर तुम्ही ऑप्शन बघायचे आणि त्यानुसार ठरवायचं. पहिली संघटना निर्यात विकास मंडळ, तिच्या नावातच ती आहे. ती आहे की नाही आहे याच्यात नाही जायचं. आयोगाला ते अपेक्षितही नाही आहे. आयोग इथे तुमचा अंदाज चेक करताय, तुमची अभ्यासातील प्रगल्भता चेक करताय, मॅच्युरिटी चेक करताय. ठीक आहे. तर त्यानुसार मग पहा काय करायचं. पहिला ऑप्शन आहे निर्यात विकास मंडळ. तर इथे नावातच निर्यात आहे, त्याचा विकास आहे, त्यामुळे हा ऑप्शन असणारच आहे. दुसरा आहे शेती आणि प्रक्रियायुक्त अन्न पदार्थ निर्यात विकास मंडळ. याच्या नावातही निर्यात विकास मंडळ आहे, त्यामुळे हाही ऑप्शन असणार आहे. म्हणजे ए आणि बी कन्फर्म आहे. ठीक आहे. आता लक्षात घ्या, ए आणि बी कन्फर्म आहे. सी जो आहे तो वस्तू मंडळ आहे आणि डी आहे पायाभूत सुविधा विकास आणि वित्तीय मंडळ. इथे आपलं कन्फ्युजन होऊ शकते. मात्र इथे पहा, जर तुम्ही आणखी थोडे मॅच्युअर स्टडी केला असेल तर तुमच्या लक्षात येईल की पायाभूत सुविधा विकास आणि वित्तीय मंडळ याचं काम काय असेल? देशात पायाभूत सुविधा निर्माण करणे आणि वित्तीय सुविधा पुरवणे. निर्यातीशी कुठेही याचा संबंध आहे का? नाही. मात्र जर ते म्हणजे डायरेक्टली आपण अंदाज लावू शकतो की हे कुठेतरी निर्यातीशी संबंधित नसायला पाहिजे, कारण की त्याच्या नावात काय? पायाभूत सुविधा विकास आणि वित्तीय महामंडळ, म्हणजे पायाभूत सुविधा निर्माण करणे आणि वित्तीय सुविधा देणे हे त्याचं काम असेल. मात्र जे वस्तू मंडळे आहे ते कुठेतरी निर्यातीशी संबंधित असेल. आता तिच्या ऑब्व्हियसली निर्यात कशाची होत असते? वस्तू आणि सेवांची, आणि ते वस्तू मंडळे असं कुठेतरी नाव आहे, त्यामुळे कुठेतरी हे निर्यातीशी संबंधित आहे असं आपण गेस करू शकतो. ठीक आहे. आणि त्या आधारे आपण कोणतं ऑप्शन टिक करू? सेकंड. आणि आन्सर सुद्धा काय आहे? तेच आहे. ठीक आहे. त्यानंतर जो नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे लोकसंख्या संक्रमणाच्या सिद्धांतावर. ठीक आहे. कन्सेप्च्युअल क्वेश्चन आहे. तुम्ही लोकसंख्या संक्रमण सिद्धांत तुम्हाला माहीत असला पाहिजे. फार सोपा कन्सेप्ट आहे. लोकसंख्या या टॉपिकवरती हा क्वेश्चन आहे. पण लोकसंख्या संक्रमणाचा जो सिद्धांत आहे तो दोन आधारावर ठरवला जातो. एक जन्मदर आणि दुसरा मृत्यूदर. जन्मदर आणि मृत्यूदराच्या आधारे लोकसंख्या संक्रमणाचे प्रामुख्याने 3 टप्पे आहे. प्रामुख्याने 3 टप्पे आहे, 3च टप्पे नाही आहे. ठीक आहे. प्रामुख्याने 3 टप्पे आहे. अलीकडच्या काळात आणखी 4था आणि 5वा टप्पा सुद्धा आलेला आहे. मात्र 3 टप्पे मी तुम्हाला सांगतो, 4था आणि 5वा तुम्ही वाचून घ्याल. ठीक आहे. तर लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत हा जन्मदर आणि मृत्यूदराच्या आधारे ठरतो. ठीक आहे. आणि म्हणजे या आधारे सुरुवातीच्या काळात 3 टप्पे सांगितले गेले. त्यातला जो पहिला टप्पा आहे त्यामध्ये जन्मदर आणि मृत्यूदर जास्त असतो. म्हणजे जो कोणताही देश जेव्हा लोकसंख्या संक्रमणाच्या पहिल्या टप्प्यात असतो, कोणताही देश जेव्हा लोकसंख्या संक्रमणाच्या पहिल्या टप्प्यात असतो तेव्हा त्या देशामध्ये जन्मदर सुद्धा जास्त असतो आणि मृत्यूदर सुद्धा जास्त असतो. म्हणजे जन्मणाऱ्याची संख्या सुद्धा जास्त असते आणि मृत्यू पावणाऱ्यांची संख्या सुद्धा जास्त असते. म्हणजेच लक्षात घ्या, तिथे जन्मही जास्त आहे आणि मृत्यूही जास्त आहे. म्हणजे तिथे लोकसंख्या कशी असेल? वाढेल का? नाही. तिथे लोकसंख्या कशी असेल? स्थिर असेल. म्हणजे जो पहिला टप्पा आहे, लोकसंख्या संक्रमणाचा पहिला टप्पा आहे, त्या पहिल्या टप्प्यामध्ये लोकसंख्या कशी असते? स्थिर असते. का बरं? कारण की तिथे जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही जास्त असते. ठीक आहे. त्यानंतर जो दुसरा टप्पा आहे त्यामध्ये काय होते? आरोग्य व्यवस्था सुधारलेली असते. आरोग्य व्यवस्था सुधारल्यामुळे त्या देशातील मृत्यूदर कमी होतो, मात्र अजूनही जन्मदर कमी झालेला नसतो. म्हणजेच दुसऱ्या टप्प्यात काय होते? जन्मदर जास्तच राहतो, मात्र मृत्यूदर काय होतो? कमी होतो. आता लक्षात घ्या, जन्मदर जास्त झालेला आहे आणि मृत्यूदर कमी झालेला आहे. म्हणजेच लोकसंख्या वाढेल की कमी होईल? वाढेल, प्रचंड वाढेल. लोकसंख्येचा विस्फोट होईल. दुसऱ्या टप्प्याला लोकसंख्येच्या विस्फोटाचा टप्पा म्हणतात. भारतात हा टप्पा 1951 ते 81 मध्ये होता. ठीक आहे. भारतात हा दुसरा टप्पा कधी होता? 1951 ते 81 मध्ये होता. लोकसंख्या विस्फोटाचा हा टप्पा आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात काय होते? लोकांच्या लक्षात येते की जास्त लोकसंख्या म्हणजे जास्त मुले होणे हे कुठेतरी आपल्यासाठी आता योग्य नाही, यांचा भार आपल्याला पेलणार नाही आहे. अशा अनेक सुधारणा होतात की त्यामुळे जास्त मुले हे एक बर्डन वाटू लागते आणि त्यामुळे जन्मदर कमी व्हायला लागतो आणि मृत्यूदर तर कमी झालेलाच असतो. म्हणजेच तिसऱ्या टप्प्यात काय होतो? जन्मदरही कमी होतो आणि मृत्यूदरही कमी होतो. म्हणजेच लोकसंख्या आता हळूहळू घटायला लागते किंवा स्थिर व्हायला लागते. हा लोकसंख्या संक्रमणाचा तिसरा टप्पा. म्हणजेच लक्षात घ्या, पहिल्या टप्प्यात काय असते? जास्त जन्मदर जास्त मृत्यूदर. दुसऱ्या टप्प्यात काय असते? जास्त जन्मदर कमी मृत्यूदर.
कमी मृत्यूदर, आणि तिसऱ्या टप्प्यात असते कमी जन्मदर कमी मृत्यूदर. ठीक आहे. भारत सध्या कितव्या टप्प्यात आहे? भारत सध्या तिसऱ्या टप्प्यात आहे, कारण की भारतात जन्मदरही कमी होत आहे आणि मृत्यूदर तर कमी झालेलाच आहे. 1951 ते 81 मध्ये भारत दुसऱ्या टप्प्यात होता, जेव्हा जन्मदर जास्त होता आणि मृत्यूदर कमी होता. अजूनही काही राज्ये, बिहार, यूपी यासारखी मागास राज्ये ही दुसऱ्या टप्प्यात आहे. ठीक आहे. आता डिटेलमध्ये शिकवायचं तर एक लेक्चर घ्यावं लागेल, मात्र मला इथे लेक्चर नाही घ्यायचे, मला तुम्हाला फक्त सांगायचं आहे. ठीक आहे, की हे काय आहे. तर बा यावर पुढेही भविष्यात क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की भारत सध्या लोकसंख्या संक्रमणाच्या कोणत्या टप्प्यात आहे, लोकसंख्याचा विस्फोट कोणत्या टप्प्यात होतो, कृषी आधारित टप्पा कोणता आहे, म्हणजे हे जे टप्पे आहे हे अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे की नाही आहे. काय वाटते तुम्हाला, हे लोकसंख्या संक्रमणाचे टप्पे अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे की नाही आहे? ऑब्वियसली आहे. पहिला जो टप्पा असतो तो कधी असतो लक्षात घ्या, जेव्हा कृषी आधारित अर्थव्यवस्था असते. का बरं? कारण की लक्षात घ्या, अर्थव्यवस्था आणि लोकसंख्या संक्रमणाचा संबंध आहे. जेव्हा कृषी आधारित अर्थव्यवस्था असते तेव्हा शेतीमध्ये काम करणारे जास्त असावे, एकत्रित कुटुंब व्यवस्था असते. कृषी आधारित अर्थव्यवस्थेमध्ये एकत्रित कुटुंब व्यवस्था असते, त्याच्यानंतर काम करणाऱ्यांची संख्या जास्त असावी असे अपेक्षित असते आणि त्यामुळे जास्त मुले होऊ देण्याकडे कल असतो. शिक्षणावरचा खर्च नसतो, त्यामुळे झालेली जास्त मुले हे बर्डन वाटत नाही. दुसऱ्या टप्प्यात आरोग्य व्यवस्था सुधारल्यामुळे दुसऱ्या टप्प्यात काय असते, उद्योगधंद्यांचा विकास होतो. उद्योगधंद्यांचा विकास झाल्यामुळे एक काय म्हणू आपण, उद्योग आधारित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल सुरू होते. त्यामुळे लोकांचे शहराकडे स्थलांतर सुरू होते. शहराकडे स्थलांतर झाल्यामुळे त्यांचा जीवनमानाचा दर्जा सुधारलेला असतो आणि त्यामुळे त्यांचा मृत्यूदर कमी झालेला असतो. त्यामुळे जसजसं उद्योग आधारित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करेल तसतसा मृत्यूदराचा कमी होईल. हे ऑब्वियस आहे. का बरं? कारण की उत्पन्न वाढलेले असते आणि जीवनमानाचा दर्जा सुधारलेला असतो. आणि तिसरा जो सेवा आधारित अर्थव्यवस्था आहे त्यामध्ये काय होणार आहे की जीवनमानाचा दर्जा तर वाढलेलाच असतो, मात्र एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मेंटेन्स करण्याचं एक बर्डनसुद्धा प्रत्येकावर असते. जर तुम्ही पाहिला आता सध्या आपण तिसऱ्या टप्प्यात आहे. या टप्प्यात मुलांवर शिक्षणाचा म्हणजे जास्त मुले ही ओझे समजली जातात. का बरं? कारण की या तिसऱ्या टप्प्यात साधारणतः दोघेही म्हणजे मुलगी म्हणजे नवरा आणि बायको दोघेही कामाच्या शोधात असतात. मुलींच्या करिअरला सुद्धा महत्त्व आलेलं असते. त्यामुळे मुली कुठेतरी किती मुले होऊ द्यायला पाहिजे या दृष्टीने सजग असते. त्याचप्रमाणे मुलांवरचा खर्चसुद्धा वाढलेला असतो, शिक्षणावरचा खर्च वाढलेला असतो, त्यांना पुरवणाऱ्या सुविधांवरचा खर्च वाढलेला असतो आणि त्यामुळे कमी मुलांमध्येच कमी मुले होऊन त्यांनाच चांगल्या प्रकारे घडवण्याचा समाजाचा कल असतो. ठीक आहे. अशी बरेचसे कारणे आहे, सहज कारणे आहे. ठीक आहे. ती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची नाही. तर या तिसऱ्या टप्प्यात त्यामुळे जन्मदर कमी झालेला असतो. तर अशा प्रकारे हे लोकसंख्या संक्रमणाचे टप्पे तुम्हाला वाचायचे आहे. तर याचा आन्सर काय राहील, लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यावर काय होते, जन्मदर उच्च होतो आणि मृत्यूदर उच्च परंतु मृत्यूदर वेगाने घटतो. ठीक आहे. हे पहिलं आन्सर राहील. त्यानंतर नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो मनरेगावर आहे. आता पहा आता सुद्धा येणाऱ्या एक्झाममध्ये सुद्धा मनरेगावर क्वेश्चन अपेक्षित आहे. ठीक आहे. रोजगार